हांका सगळ्यांक स्वागत. आयचे टॉपिक 10 ऑफेन्सेस टू द होली नेम फ्रॉम पद्म पुराणा आणि आयचे इनॉग्रल एड्रेस स्पीकर हिज ग्रेस लक्ष्मण दास प्रभुजी आणि ताजे इंट्रोडक्शन स्पीकर हिज ग्रेस श्रीकांत दास प्रभुजी. सो हांव आयचे हे सेशन एक भजन सांगून स्टार्ट करता. बोल हरि बोल, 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 बोल हरि बोल. मानेर आनंदे भाई बोल हरि बोल, मानेर आनंदे भाई बोल हरि बोल, बोल हरि बोल, बोल हरि बोल, बोल हरि बोल. जनमे सुखे बोल हरि बोल, जनमे सुखे बोल हरि बोल, बोल हरि बोल, बोल बोल बोल, बोल हरि बोल. मानव जन्म पे भाई बोल हरि बोल, मानव जन्म पे भाई बोल हरि बोल, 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 बोल बोल बोल, बोल हरि बोल. सुखे थाको दुखे थाको बोल हरि बोल, सुखे थाको दुखे थाको बोल हरि बोल, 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 बोल बोल बोल, बोल हरि बोल. संपदेवी पदे भाई बोल हरि बोल, संपदेवी पदे भाई बोल हरि बोल, बोल हरि बोल, बोल हरि बोल, बोल हरि बोल. ग्रहे थाको वने थाको बोल हरि बोल, ग्रहे थाको वने थाको बोल हरि बोल. कृष्णार संसारे थाकी बोल हरि बोल, कृष्णार संसारे थाकी बोल हरि बोल, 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 बोल बोल बोल, बोल हरि बोल. असत्संग चाड़ी भाई बोल हरि बोल, असत्संग चाड़ी भाई बोल हरि बोल, बोल हरि बोल, बोल हरि बोल, बोल हरि बोल. वैष्णव चरणे पोड़ी बोल हरि बोल, वैष्णव चरणे पोड़ी बोल हरि बोल, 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 बोल बोल बोल, बोल हरि बोल. गौरा नित्यानंद बोल, बोल हरि बोल, गौरा नित्यानंद बोल, बोल हरि बोल. गौरा गदाधर बोल, बोल हरि बोल, गौरा गदाधर बोल, बोल हरि बोल. गौरा अद्वैत बोल, बोल हरि बोल, गौरा अद्वैत बोल, बोल हरि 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 बोल, बोल बोल बोल, बोल हरि बोल.
मनेर आनंदे भाई बोल हरि बोल, मनेर आनंदे भाई बोल हरि बोल, बोल हरि बोल, बोल बोल बोल, बोल हरि बोल, बोल हरि बोल, बोल बोल बोल, बोल हरि बोल. हरे कृष्णा सगळ्यांकै. आज आम्ही the 10 offenses to holy name from Padma Puran, inaugural address by speaker His Grace Lakshman Das Prabhuji and introduction speaker His Grace Shrikant Das Prabhuji हांका स्वागत करता, सगळ्यांकै स्वागत करता. हरे कृष्णा. ऐकता ना प्रभूजी, तुम्ही म्यूटर असाची. प्रभूजी ऐकत ना प्रभू. प्रभूजी तुमगेल माइक म्यूटर अस. ऐकत ना. ऐकत ना. ಸ್ವಲ್ಪ ಟೆಕ್ನಿಕಲ್ ಪ್ರಾಬ್ಲಮ್ ಅಸ್ ದಿಸ್ತಾ, ಸೊ ಸ್ವಲ್ಪ ಲೇಟ್ ಜತ್ತ सची, ಸ್ವಲ್ಪ ಕೋಆಪರೇಟ್ करका. हरे कृष्ण. आता एक पडतं की हा ऐकत अस माताजी. 1 मिनिट याला 1 मिनिट करेक्ट अर्ध मिनिट ऑन कर. हा जायत माताजी. ऐकत बा. हरे कृष्ण प्रभूजी. वय ऐकतच प्रभूजी. ओव्हर टू यू प्रभूजी. हरे कृष्ण. हरे कृष्ण. अज्ञानतिमिरान्धस्य ज्ञानाञ्जनशलाकया चक्षुरुन्मीलितं येन तस्मै श्रीगुरवे नमः. सच्चिदानन्दरूपाय विश्वोत्पत्त्यादिहेतवे तापत्रय विनाशाय श्रीकृष्णाय वयं नुमः. आम्ही भागवत पुराण कोंकणींतू आज दुखून नवे एक सिरीज प्रारंभ करून वत संधी कशी म्हळ्यार कृष्णाले नामाचे नाम करतना जावचे जाल्यार नामापराध. कृष्णाक आणि कृष्णा नामाक खंयचे व्यत्यास ना. नाम म्हळ्यार साक्षात कृष्णूची. प्रापंचिक उदाहरण काड जाल्यार प्रापंचिकाचो अंतू नाव विंगड ते विषय विंगड. एक मनुष्याला नाव सुंदर म्हणतल्यार तो सुंदर विंगडाची तो मनुष्य विंगडाची तो सुंदर आसका म्हणून काय ना. तशीच एक ना मनुष्याला नाव अमर म्हणजे ताका मरण ना म्हणना तो अमर विंगडाची त्या मनुष्य विंगडाची. तशीची आम्ही तान जाता म्हणून उद्दाक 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 म्हळ्यार उद्दाक विंगडाची ते मनशाला तान विंगडाची. ते भगवंतालंतू तशी न्ही. भगवंतालंतू नामय तोची भगवंतोय तोची. आम्ही कशी म्हळ्यार ह्या विषय पुराजनाक वता मस्त जन पुरा म्हणतात आम्ही जप
करतसती प्रारंभ केला करतस जाल्यार आमकां नामा वयरी रुच येयली नामाचे पूर्ण लाभ मेळ्ळी प्रयोजन मेळ्ळी म्हूण प्रभन तसती कारण कसं जालें प्रापंच उदाहरण दिवं जाल्यार एक डॉक्टर लागीं एक रोगी वचून रोगाक वखद घेता वखद घेवन डॉक्टरान सांगितलें तशें वखद घेतल्यार ताका रोग राबना म्हळ्यार ताणें पथ्य करनी म्हणत तो डॉक्टरान सांगला पथ्य कोरका आईस खावच्या नज्ज दही खावच्या नज्ज ताक पिवच्या नज्ज थंड उदक पिवच्या नज्ज हे पूरा करना तिले डॉक्टर प्रयोजन ना डॉक्टर वखद म्हाका लागनी मागीर रोग गुण जायनी म्हळ्यार ताणें तें पथ्य करनी तशीच नामा आमी जप करतना आमकां पूर्ण लाभ पूर्ण प्रयोजन मेळका म्हण जाल्यार नामांतू केलो पथ्य आसा ते पथ्य आमी फॉलो केल्यार ते आमी जिवनांतू आमगे जीवन अळवड केल्यार आमकांय ते नामाचे पूर्ण लाभ मेळटा फुडें आमगेल्या घरांतू भक्ती विकास महाराज येवन राबता फिरंदी मार्गांतल्यान आता म्हळ्यार एक 20 वर्सां फुडें तांणी तेन्ना आमकां कृष्णा कॉन्शियस प्रारंभ समयात तांणी सकाळी भागवत क्लास आमगे ते करतना म्हणटा आसली ती नाम जप करता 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 तोंडा भितरी गोड गोड जाता चॉकलेट घालता तशें जाता म्हूण तशी तांकां तेजे अनुभव येना तांणी एक महाराज आचार्य तशें सांगेशनात तेजे लाभ मेळ्ळे भितनी तांणी तशें सांगता आसली प्रभुपादू पर्सनल सेक्रेटरी आसत तंबाला कृष्ण गोस्वामी म्हणून तांणी म्हणटा ती एक मनुष्य फुडें जावतो भक्तू 16 राउंड जप निरंतर 1 वर्ष करून ताका आनंद मेळ्ळी मना शांती मेळ्ळी तृप्ती मेळ्ळी म्हणून जाल्यार हांव ताका 10 लाख रुपये दिता म्हणून तांणी चॅलेंज दिता सर तांणी तितलेक चॅलेंज रुपांतले सांगता म्हणून जाल्यार तांकां ताजे अनुभव जावन आसका ताजी रुच मेळ्ळी आसका आमकां मेळ्ळी म्हणली कुडल्यान तो ना म्हणून अर्थ न्ही प्रभुपादू सुमार बुक्कार पुरा तांगे परपट पळयल्यार भागवताचे जेवो भगवद्गीते अंतू भावार्थांत पळयल्यार मस्त कडे प्रभुपाद म्हणटा नाम सांगतना भगवंत नाम करतना ते प्रति एक अक्षर आमगे काना भितर वचका प्रति एक अक्षर आमकां आयकुका स्पष्ट हगूर सांगून काना भितर आयकुका आयकल्यार ते मात्र शुद्ध जप ते सांगल्यार क्षणांतूच पूरा नमने पाप नाश जावन तो भगवंता लोकाक वचूक परिपूर्ण तयार जाता म्हणून प्रभुपादे म्हणटात हे अपराधनातले जप करची म्हळ्यार कशी हे हांव पूरा कोळका म्हणूची आमी आमगेले भागवत पुराणांतू 10 वारांतू विंगड भक्ताल मुखांतर भक्तान उदाहरण समेत 1 घंटो हेजे विशय आयकल्यार आमगेले जप पूर्ण फलवत्त जाता परिशुद्ध जाता आणि आमकां ताजे पूर्ण लाभ मेळटा आता आम्ही नाम जप करतना जोर सांगता म्हणून जीव गोस्वामी सांगता जोर सांगता काय आणि सांगता लक्ष जाता म्हणजे आमकां तेन्ना ऑटोमॅटिक पुरा पाप नाश जावन भगवंत कृष्णाल वयरी प्रेम चढता म्हणून जीव गोस्वामी तांणी एक बुक बरयलें आसा आता अपराध विशयांतू आम्ही 10 दिवस आयकतना तुम्ही पूरा आयल्यान ती तुम्ही पूरा जप करतलेच म्हणून म्हाका खंडीत आसा त्याला खंडीत ह्या विशय आयकुचा येनाशिल्ली ती जपा विशयाचे नाम अपराध विशयाचे आयकुका आयला म्हणून जाल्यार तुम्ही पूरा खंडीत जप करतात ती ह्या जपाचे नाम अपराध कळल्यार आमकां कसो जाता लाभ म्हळ्यार आमगेले जप परिशुद्ध जाता ताकाच पळया आमगेले पूरा इस्कॉन सेंटरांतू सकाळी मंगळ आरती जाताची तुळशी आरती जाताची जपा सेशन म्हणून आसा ते जपा सेशन फुडें पुरा जन बैसून उठू जप करतना हे 10 नामापराधा विशय तो एक सांगतात त्या म्हळ्यार उडगास करचे जप करचे फुडें असो पुरा नामा अपराध आसा हे जायना तशी पळोवन जप केल्यार हाजे पूर्ण लाभ मेळटा म्हणून आता आमकां जपा विशयांतू कलियुगांतू
कलिसंतरण उपनिषद सांगला पुराजन गोत्तस हरेर नाम हरेर नामेव केवलम कलो नास्तेव गतिरन्यतम हे कलियुगांतू हरिनाम शिवाय विंगड गतीना म्हणून तीन पंथ ओतून सांगला त्या चैतन्य चरितामृत तू हे सांगला एक सान घटन येता चैतन्य चरितामृतंतू एक ब्राह्मण हा अपराध करता भारी व्हड चूक करता तेन्ना त्या टायमा नवद्वीपांतू त्या टायमारी पुराजन म्हणता ती तू हे अपराध कोण तुका खंडित क्षमिना तू एकय विष पिवका नाजाल्यार पुनः तूप पिवका कसं पुढे कोण तर प्रायश्चित कोरका म्हणून पुराजन ताका सांगता ती कसं करची म्हणून कळना पाप ताका सीधा चैतन्य महाप्रभूला वत्ता चैतन्य महाप्रभूला वचून दंडवत नमस्कार कोण विषय सांगून क्ष बिनिमिता तेन्ना चैतन्य महाप्रभून सांगची हेंची तू सीधा वृंदावन वस आणि निरंतर नामापराध जायना तसले नाम जप करी तू पूरा पाप नाश जावन तुका भगवत प्राप्ती जाता या सांगचे कसाला म्हणारे आम्ही जप पुराजन करतात आमका एक करता ताजेवेर रूच येता रूच येवका जाल्यार तांतातील पूरा अडचणे तले चूकी पण पूरा वचका वतना तांत ऑटोमॅटिक रूच येतना आमगेले जपय तशान फलदायक जाता लाभय मेळटा तशी आजी देखून आता श्रीकांत प्रभू आमका ताजे इंट्रोडक्शन प्रवचन करू वसती आणि येवची बार देखून आम्ही हे 10 वारू नाम अपराधाचे 10 अपराध विशयांतू संपूर्ण ज्ञान घेवन परिपूर्ण जाताना आमगेले जीवनांतू नाम जपा जे पूर्ण लाभ मेळटा जीवनांतू आनंद येता शांती येता तृप्ती येता पूरा आमगेले केलेले काम सक्सेस जाता त्याच्यावर प्रत्येकाला बघून घेतस तुम्ही तुमगे पूरा बंधू बांधवाक पुराजन आपण हाणू हे नाम संकीर्तन यज्ञाचे हे व्हड कामांतू तुम्ही सहभागी घेवका म्हणून तुमगेला बघून घेऊन हांव विराम करता हरे कृष्ण हरे कृष्णा हिज ग्रेस लक्ष्मणदास प्रभुजी तुम्ही आज हे नवीन चॅप्टर द 10 मिस्टेक्स फॉर होली नेम चॅन्टिंग हे आमका एक प्रारंभ करनो ताजी इनॉग्रेशन करनो मस्त आमका तुमका धन्यवाद तुमने टाइम काढो आमका एक मार्गदर्शन दिल्या वरीची हरे कृष्णा आज मुखारी आमगेले स्पीकर हिज ग्रेस श्रीकांत दास प्रभुजी खावा मुखार सूचक आपयता हरे कृष्णा ओवर टू यू प्रभुजी हरे कृष्णा कडून ऐकतच ना वय प्रभुजी ऐकतच जय सुर करायचं हरे कृष्ण हरे कृष्ण सान एक मंगळाचरण पूर्ण गुरुला आणि त्या परमात्माला ध्यान करताची वैष्णवांगेल्या आशीर्वाद मागताची आमगेल्या आईच्या सत्र आम्ही प्रारंभ करू प्रयत्न करूया ओम अज्ञानतिमिरान्धस्य ज्ञानाञ्जनशलाकया चक्षुरुन्मीलितं येन तस्मै श्रीगुरवे नमः श्रीचैतन्यमनोभीष्टं स्थापितं येन भूतले स्वयं रूपः कदा मह्यं ददाति स्वपदान्तिकं वन्देऽहं श्रीगुरो श्रीयुतपदकमलं श्रीगुरुद्वैष्णवांश्च श्रीरूपं सागरजातं सहगण रघुनाथान्वितं तं सजीवं साद्वैतं सावधूतं परिजनसहितं श्रीकृष्णचैतन्यदेवं श्रीराधाकृष्णपादान् सहगणललितान् श्रीविशाखान्वितांश्च हे कृष्ण करुणा सिंधो दीनबंधो जगत्पते गोपेशा गोपिका कांत राधा कांत नमोस्तुते तप्त कांचन गौरांगी राधे वृंदावनेश्वरी वर्षभानुसुते देवी प्रणमामि हरिप्रिये वाञ्छाकल्पतरुभ्यश्च कृपा सिन्धुभ्य एव च पतितानां पावनेभ्यो वैष्णवेभ्यो नमो नमः जय श्री कृष्ण चैतन्य प्रभु नित्यानंद
श्री अद्वैत गदाधर श्रीवासादि गौर भक्त वृंद हरे कृष्णा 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 हरे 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 राम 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 हरे हरे। हरे कृष्णा आयल तसला सकल वैष्णव बांधवांक आमगेल्या भागवत पुराण कोंकणीच्या तर्फेन स्वागत करताची आमगे लाईचे सत्र प्रारंभ करचे पुढे अखिलांड कोटि ब्रह्मांड नायक जावन आसलो त्या जगन्नाथाला चरणारविंदाक अनंतानंत प्रणाम अर्पण करून श्रील प्रभुपादालो आणि आमगेल्या गुरु महाराज जावन आसले सोल्ले भक्ती राघव स्वामी महाराज आणि आमगेल्या संपूर्ण आचार्य वृंदांगेल्या चरण कमलाक नतमस्तक जावन आयल तसल पूरा वैष्णव सज्जनांक तुमगेला आशीर्वाद आणि अनुमती ब्लेसिंग्स एंड परमिशन विनंती रिक्वेस्ट करताची आईच्या सत्र मी स्वल्प विषय तिळवून घेवचे एक प्रयत्न करूया। प्रत्येक जावन आजी दशनामापराध त्याच्या विषय आजी एक परिचय दिवचे तसले इंट्रोडक्शन दिवचे तसले एक सत्र येवच्या चांगल्या वेळेची येवच्या वारांतू एक एक दिसू एक अपराधा विषय मी श्रवण करचे रसच अलरी संक्षिप्त नवृत्ती करून घेवचे प्रयत्न करून घेऊया। अपराध म्हणलं कसं आम्ही केन्नाय पाप म्हणून ऐकतच पाप करूनच डू नॉट कमिट सिन्स पाप करूनच म्हणून ऐकतच अंग मात्र अपराध म्हणाले एका शब्दाचे उपयोग केलेला कसं अपराध म्हणाले परंतु मस्त वेगवेगळे नाव ऐकून सुपुरो वैष्णव अपराध म्हणून ऐकून सुपुरो नामापराध म्हणून ऐकून सुपुरो धामापराध म्हणून ऐकून सुपुरो तुम्ही सेवापराध म्हणून ऐकून सुपुरो तशी हत्ता मी आज मी नामापराधाविषयी चर्चा करत छान रीतीने व्यत्यास सांगची कसं म्हणाली आम्ही पाप कसं करताची पाप लौकिक स्तरार करचे आध्यात्मिक स्तरारी अपराध करचे पाप लौकिक स्तरार करचे अपराध आध्यात्मिक स्तरार करचे। उदाहरण एक 10 नामापराध विषय एक अपराध ऐकताची टू कमिट sinful activities on the strength of the holy name नामनो बलाद् यस्य हि पाप बुद्धिः न विद्यते तस्य यमेर्हि शुद्धिः एक नामापराध पद्म पुराण तसलं 10 अपराधो कसं दवाल नामावेरी शक्ती दवाल नामा शक्ती वेरी आम्ही विश्वास दवरनु तज्ज आधारारी पापकारी करचे तसं उदाहरण एक कोणाके मन दुखोचे पाप कार्य केंचे प्राणिक दुखे हाडोचे पाप कार्य शास्त्रा सांगला स्त्रिया सूनम पानम जीवितम यथा धर्मस चतुर्विधः जूजाट करचे मद्यपान करचे मांसाहार करचे पुरे पाप जलरी आ खाताना एके मद्यपान करताना उदाहरण एक भक्त म्हणाले प्राथमिक हंता भक्ती ಸ್ವಲ್ಪ विषय ऐकूच मिळला तक मात्र एक वाईट अभ्यास पिऊचे अभ्यास मद्यपान करचे अभ्यास तो कसं करता संजय म्हणताना त्या मद्यपान अंगडी वचून लिकर शॉपा वचून बैसून पिक ऑर्डर करता अल्कोहोल ऑर्डर करून मादक द्रव्य ऑर्डर करून बैसून पित्त म्हणताना गुडगा सत्ता हो आर्ताव प्रवचन पुरा ऐकूचे सुरू केला दवाल विषय ऐकतच भक्तीन तेवका म्हणून इच्छा प्रकट केला आध्यात्मिक जीवनाविषयी चिके मग कळला या पुरा पाप म्हणून कळला पूर्णज म्हणून कळला कसं करचंय कसं वजर मन रब्बना कसं करचंय असं आता पिऊन सोडया पाय जप करोस न जप करताना पर म्हणला प्रवचनान जप केले पुरा पाप नाश जाता म्हणून सांगून आता पिऊचे पैसा काणी त्या पाप नाश करचे केवळ मद्यपान करूचे पाप शिल्या आता भक्तीच्या आधारारी हरिनामाची शक्ती आधारार्थ पित्तच पडया
त्या अपराध जाता त्यामुळे ताका आध्यात्मिक स्तर आयला त्या अपराध जाता असल अपराध करता करताचे मी नामस्मरण केल्यारी अर्थ सांगल्यावरी पत्ती करण्याशी वखद घेतल्यावरी 2 मॅट चोवणू 4 मॅट देवल्यावरी ಏಕೆ ಹಸ್ತಿಯನ್ನು ಅಲ್ಲವರಿ ಹಸ್ತಿ ಉಚ್ಚ ನತ್ತ ಬಾಯನ ಪಾಸ ಯಥಾ ಕುಂಜರ ಶೌಚವತ್ ಮತ್ತೆ ವೇರಿ ಧೂಳಿಗಲ್ತ ಪಾಸ್ चिक्कोल जाता हे प्रियजन स्नान करून गज स्नानाक कुंजर स्नानाक तोलन केलं आमगेले शास्त्रांत श्रीला भक्ती सिद्धांत सरस्वती ठाकूर उदाहरण दिताची भारी सुंदर उदाहरण कहाणी दिताची एक पंता एक गावांतू एक चल्ल्याक स्वैरिक फिक्स जाता स्वैरिक फिक्स जावन चल्ल्याक पुरा व्यवस्थित जावन वस्तू तयारी पुरा करून पायी वरडीक सकाळी या नई दंटून तकाड गेल्यारी तकाडे चल्यकाराल घाव ते गेल्यार पुरा व्यवस्थित केला उचून वरडीक चल्यकाराने अटेंड करची काम म्हणतात पुरा अजून पुरा तयारी करून बंगार तुमगेले जावकले कपड वस्त्र जावकले नारलू सामग्री द्रव्य पुरे घेवन ओड एक नौकेंत बैसून घरची पुरे अंबिगालेगी बोटमॅन कसं सांगताची तकड बर तू एक्सपर्ट पैसा भितर पोहोचला की ओ पैसा सूर्योदय म्हणतात पवैत तुमका म्हणता अदयत पैसा बैसून पुरा जन बेस्ताची रात्री काळोख जल्ला तो मात्र नाविकू अंबिगा करतस उद्दा लोकेतस बोट मुखार वतस उद्दा लोकेतस बोट मुखारी वतस वत्ताची काळोख जत्ता अनेक नीद येता पूरा घरच्यांक ते नीद पूर्ण वत्ता मात्र तो मात्र मुखार करता सकाळी सूर्योदय करता सूर्योदय प्रकाश पडताना घरचल्यांक पूरा जाग जाता पूरा जाग जावन पूरा पळयताच खंय आसाची खाली केन बेशील की ताची जागेर आसाची राजन कोपताची तो आमकां ढोंग केल्ले आमकां वंचन केल्ले दुड्ड घेवन रात्री सगळी तू भोवशाक सगळी तांडली बोट हांगा बेसली आमी खाली खीन बेसले की तेही बेसलेची म्हणटा तो म्हणटा नाना दवा गेलच्यान वे सगळे राती हांव केल्ला निश्ठेर केल्ला प्रामाणीक जावन केल्ला फुटी सांगना केल्ला म्हणटा दोन जणां मध्ये तू रडे जाताना एक तंतू प्रायेच मनुष्य असता मलगड म्हणता एक निमिष रडे खुर्ची पुढे तकड पळयात नौकेले की बोटाले की कसल्या त्या बोटाचे अँकर म्हणताची आधार एक आमी सब्बली काल मारून ताका दोर बंच आसाची पुढे काल संसने बोट हळू अँकर असता ताका बांदिले सोडवयले ना ताका बांदून दिशी सांग दुखून उदका मात्र मुखार वरतस कितले तुम प्रयत्न केले री मुखार वचना ताका त्या सोण वचनी दिशीची भक्तिसिद्धांत ठाकूर म्हणताची नामापराध जावन आशिल्ल्या नाम केल्या री तुम्ही प्रयत्न करताची दैली हरिनाम जप करताची केजन 4 केजन 8 केजन 16 केजन 32 राउंड जप करताची जाल्यार जप करता प्रयत्न करता त्या जोटूची त्या अपराध म्हणाल त्या आधार सोने म्हणजे जरी त्या अँकर सोने म्हणजे जरी कसं जाता खयच किती त्यावेळेस सांगल्यावरी 4 मॅट 2 मॅट सोडून 4 मॅट देवल्यावरी कसं आमकां प्रोग्रेस दिसना प्रगती दिसना कृष्णाक आणि कृष्ण नामाक कसली व्यत्यास ना असं सांगल्यावरी नाम चिंतामणी कृष्ण चैतन्य रस विग्रह पूर्ण शुद्धो नित्यमुक्तो अभिन्नत्वात नाम नामिनो कृष्णाला आणि कृष्णा नामांतू नामाले नाम इंतू कसली भिन्नत्व ना अभिन्नत्व कसली व्यत्यास ना एक पंत श्री प्रभुपाद ತಂಗಲೆ श्री प्रभुपाद ಸಮಯ ತುಕುನು प्रभुपाद नसताना सकाळचे भागवत क्लास ತಂಗले ಕೆಲವು ಶಿಷ್ಯ दित्तसलेच आणि शिक्का म्हणले किती आणि शिकून एक दिवस सकाळी भागवतम क्लास आणतो एक भक्त प्रभुपाद शिष्य म्हणता कृष्ण रिसाइड्स इन हिज होली नेम कृष्ण तगल नाम अंत वास करता कृष्ण तगल नाम अंत वास करता म्हणताना प्रभुपाद ಕೂಡಲೇ ಅಬ್ಬೈದች प्रवचन आणि कसं म्हणताची प्रश्न निम्गे एक प्रश्न मग तू सांगेल कृष्ण तगल नाम वास करता संस्कृत अंतू कृष्ण म्हणून बरयताच नव्हे खंय वास करता देव त्या क अंत की श अंत की ताची कुट्टीन सायडा धरून देव लमतस की कृष्ण म्हणून वेर गेल्या कडे वेर निद्दला की खंय वास करता म्हणारी प्रश्न निमगिताच प्रभुपाद उत्तर गोत प्रभुपाद हसता म्हणताची कृष्णा
ताका हरिनामांत वास करता म्हणाल नाही नामा वास करत नाही कृष्णा इज नॉन डिफरंट फ्रॉम हिज होली नेम कृष्ण नामांत वास करना कृष्णूच नाम नामूच कृष्ण कृष्णूच नाम तसल पवित्र जावन हरिनाम आमगे जिब्बे रमी हरे कृष्ण महामंत्र आमगे जिब्बे रमी काढताना किती जागृत जाऊन कडक तुम्ही आलोचन करा त्या जीभ त्या मन त्या प्रज्ञे त्या बुद्धी त्या आमगेल्या शरीर किती पवित्र जाऊन घेऊ का आम्ही आमगेल्या उद्देश एटिट्यूड कितले इंटेन्शन कितले पवित्र जाऊन घेऊ का ताका समजावून आशिल्ले हे अपराध नामापराध देखून नामापराध युक्त जावन काम केल्यारी आमकां मेळना तुझे फळ मेळना केन्ना काही फळ मेळना कृष्णाले जप करताना आम्ही भावारी श्री प्रभुपाद म्हणाले असं हरे कृष्ण महामंत्र अर्थ कसले हे श्रीमती राधाराणी हे कृष्णा देखोरन तुगेले चरण कमलाची फॅर आमक दी मायेची फॅर कोर कोर पूर जल्ल्या तुगेले चरण कमला फॅर दी आमका त्या आमगेल प्रार्थना सुख जप करताना देखून 10 नामापराध सांगितले आमगेल्या पद्मपुराणात उल्लेख येवचस आमगेल्या आचार्य गणान भारी हाका मोल दिला हाका मस्त महत्व दिल्लस नामापराध केंच केंच गोत्तस का चीची त्या नामापराध केंच वत्तन सांगल्या वेळी नामापराध अंतू इस्कॉन अंतू सकाळी नित्य जप करचे पुढे नामापराधाचे पठण करचस इतक इता म्हळ्यार इथं नामापराध कसं म्हणून आम्ही केन्ना उडगास करतो सुका केन्ना उडगास करतो सुका अद्न मात्र नामापराध मुक्त जावन आम्ही जप करूयात तिनी खंताच जप आसा एक अपराध शून्य जावन अपराध युक्त जावन जप करचे नामापराध स्टेज म्हणतात नामापराध हंत दोन्हीचे नामाभास हंत अपराध मुक्त जावचे प्रयत्न करतच जरी परिशुद्ध नामस्मरण करचे जाल्यार आमकां त्या अनेक स्थरा आम्ही पावनीच नामापराध नामाभास तिन्नीचे परिशुद्ध नामस्मरण आम्ही करचे जाल्यार शुद्ध नाम या उद्देश जावका आम्ही शुद्ध नाम स्टेजार पावका जाल्यार आम्ही मात्र नामाभास स्टेजारी आम्ही नाची आम्ही नामापराध स्टेजार आसाच देखून 10 अपराध कसं जाय तुम्ही येवच्या 10 सत्रांत तो ऐकूचे रसच संक्षिप्त जावन एक निमिष भितर एक अपराध सांगता म्हणजे जरी एकाच अपराध कोण हरिनाम नित्य करत की तंगेले तंक निंदी खुर्चित सताम निंदाम नामनः परमापराधम मिथुनुते यतः ख्यातिम्यातम तदु कतहु सहते तद्विग्रहम परिशुद्ध जावनशील नाम कोण काढत की कोण नामाचा आश्रय घेतला की कोण भक्तानं तंक निंदी खुर्चित जे वैष्णव अपराध म्हणाल अपराध भारी विपरीत जावन असेल अपराध वैष्णव अपराध मात्र केंचेय परिहार ना या 10 नामापराध संगीत दिशी आमच्या शास्त्रांतू हरिनाम चिंतामणी भक्तिविनोद ठाकूरान हरिभक्ती विलासांतू विंगड ग्रंथांतू सेवापराध संगीत 32 सेवापराध ಕೆಲವು ಕಡೆ सांगला एक कಡೆ 52 सांगला आणि एक कಡೆ 64 सेवापराध सांगला 3 कडेनी सुरेर सेवापराध कसले कोण विग्रह श्री विग्रह सेवे अंतस की तसल भक्ताक निंदी करचे तवे वैष्णव अपराध केल्यार मात्र ताका क्षमिना એટલે કે આમગલે ઇતિહાસાંત કાણ એતા 40 50 60 70 વર્ષ પૂર્વ જલ કાણ એતા કેટલી કી જન પ્રેત જલ્લે બ્રહ્મ રાક્ષસ જલ્લે પુરાજનನ ಮಸ್ತ ಪಾಪ ಕೋರ್ದಿನ ಬ್ರಹ್ಮ ರಾಕ್ಷಸ ಜಲ್ಲೆ ತಂಗ ಪೂರ ವಿಂಗಡ ಪರಿಹಾರ ಕೋರ್ನು ತಂಗ ತನ್ನ ಸಂತಾಂಗ प्रकट जावन प्रार्थना करताच आमक उद्धार करा प्रेत योनी म्हणला भारी कष्ट जाता ब्रह्म राक्षसा योनी म्हणला भारी कष्ट जाता म्हणून सांगताना कसा अपराध केलेला म्हणारी
वैष्णव अपराध केलेला म्हणतात तक परिहार ना म्हणून सांगितलं श्री संप्रदायांतो रामानंदी संप्रदायांतो आमगेल गौडीय संप्रदायांतो पुरा काणेत्ता काणे सांगू समय ना आमका वैष्णव अपराध केल्यांक परिहार ना कसं कोण कथा रे उचनो तर वैष्णवाल चरण कमलार पूर्ण माफी मक्का विंगड परिहार ना नित्य मी सेवे करताना भक्तांच्या मध्ये अंतू देवस्थानांतू या अपराध जयादिश मी पळून घेऊन आमगेल कर्तव्य त्या ರೀತಿ मी जप केलेरी तद नमगेले जाऊनशील जप जात केवल हत्ता तुम्ही दोन हरे कृष्ण महामंत्र सांगचे भारी चांग एकाग्रतेने सांगेलेरी या अपराध शिकतो का संतांगेले भक्तांगेले अपराध जाऊचे नज्ज कोणाके आमगे भक्तांग आमगे मिथिन काया वाचा मनसा अपराध जाऊचे दुःख जाऊचे नज्ज भारी मुख्य त्या एका अपराध तिशीची दोन्हीचे दोन्ही अपराध कसं म्हणाली शिवाक आणि विष्णूले नाम ब्रह्मालय शिवालय विष्णू नाम पुरे एक मुल्लेख एके तन्नी शिव विष्णु पुरे शिव ब्रह्म पुरे विष्णू काही स्वातंत्र्य मुल्लेख असं तुम्ही हरे कृष्ण महामंत्र जप करताची आम्ही दुर्गेल नाव करताची सप्तशती वत्ताची अनेकांशी देवाल जप करताची तारक मंत्र सांगताची हरे कृष्ण ऐकतच की पुरजना का ऐकतच प्रभूजी. हरे कृष्ण. हरे कृष्ण पुरा ओके तशी दोन्ही अपराध दवाल नावानी कृष्णाल नावानी शिवालय ब्रह्मालपुर नाम एकच उल्लेख सल शिवस्य श्री विष्णोर्य इह गुणनामादि सकलम धिया भिन्नं पश्येत् स खलु हरिनामामृत अहितकरः. शिवाल नाम शिवनी कृष्ण कितली जनाल घर असता दवाकुडांत पडोचे गेलेरी दैकोर ध्यान दिया दैकोर श्रद्धेर ऐकया घरांत विंगड विंगड देवतेले फोट असता देव अस कुलदेव अस शिव अस कृष्ण अस गणपती अस तंगल मध्ये ते कृष्ण असता कृष्ण पूर्ण देवतेंगल मध्ये कृष्ण देवोत्तम परम पुरुष तो पूराचे पूर्वजनांगले हनुमंत तो पूराचे वेर कृष्णानच का पूर्वजन रूप कृष्ण दौर नज्ज कृष्ण नाम आणि पूरा विंगड देवी देवतेंगे नाम एक हंतारस उल्लेखित झाले महा अपराध. तुम्ही कृष्णा पूज करताची आम्ही शिवा करताची तो गणपती करता आणि कृष्ण करता तंतंगल कुशी ना बाबा म्हणणार तिशी जाय ना श्री प्रभुपाद म्हणताची शरीरांतू नऊ छिद्रशी नव्हे काही तुका आहार घाला येत अंगा भितरी पोहोचता म्हणलं की आम्ही तोंड नका घालनाचो आहार इतलं हॉट रू कसं बघा ही उद्दा घाला येत म्हणून जाग तुला कोंबेक रंबेक पन्नाक फलाक उद्दा घाला पाहिजे नसतं बुडाक घालका ऋषीची यथा तरोर मूल निषेचनेन त्रप्यन्ति तत्स्कन्धभुजोपशाखा प्राणापहाराश्च इतेन्द्रियाणां तथैव सर्वार्हणम् अच्युतेज्या. भगवंताल नाम अच्युताल नाम तक्क विंगड देवी देवतेंक समजावणसिल नैत. तमिळनाडंतू एक दवसನ ಚಮಕದಲ್ಲಿ ಕೈ ಅಮ್ಮ ಹುಡುಗಸ್ಕಿತಪ್ಪ ದವಸನ ಉಚನು सांगितलं त्याचे नाव मग कुठं असताना देवस्थानाचे श्री वैष्णव देवस्थान ते उचनू ते एक भारी एक दवाला एक अर्चक असता पुजारी असता 300 वर्ष 200 वर्ष पुढे झालेलं कहाणी आहे. पुजारी असता पुजारी उचनू दवा नित्य पूजा करचे दवाक पूजा करून बाहेर यायचे काळ रात्री त्या पूजा पुढे जाऊन कळोक वाटते काडामध्ये येऊची वाट येते असताना 31 ब्रह्मराक्षस धरता धोरण सांगता तुका खातात सांग का म्हणता स्कोर नका मग घरात तू सांगून येईना मग घरात मी गेल्या चरडू असायची पाहिलं असं मी लावत बापत असायची मग दवाच ना पूजा करची असते कसं व्यवस्थित कोर का एक पण सोड मग जाय ना ब्रह्मराक्षस मध्ये प्रेत भूता वेरे नाही आणि ब्राह्मण जाऊन इसले चूप कोर भारी विकराळ रूप घेऊन पॉवरफुल जाऊन असतात कोणी आडवचे साथ देना तसे ब्रह्मराक्षस धरतात म्हणता शिष्य असं मग जबाबदार असं मग जाय ना ಸ್ವಲ್ಪ मग समय जाऊ का पाय ಎತ್ತಾವ तुगे लगी पाय मग खातो पोरा मी कर्तव्य पोरा कंप्लीट कोरनु पाय ಎತ್ತಾವ म्हणतो
ना विश्व थोडं तुका मूर्ख नाही ब्रह्मराक्षस म्हणता कसं गॅरंटी कसं असं जमानत कसं असतो येत म्हणून गॅरंटी कसं असं म्हणता ना तो म्हणता ते काम करी हे जो ಏನಿ ಮುಂಜಾನೆ ಪಾಯಿ मग गोहत्ये केलेले पाप येवो जल्ल एत्ताच खंडित गोहत्ये केलेले पाप येवो म्हणतो ना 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 तू आता म्हणता मग तू ब्राह्मण हो तू गोष्ट तू परिहार करून घेता त्याच्या प्रायश्चित्त बरेला शास्त्रात तू परिहार करून घेता आहे ना अभिवाय कसं करू येतं आनंद मजीश मरेल पाप मग केवो नका आता काही परिहार असं गुरुपत्नी गमन केलेले पाप येवो आता काही परिहार असं त्यात उत्तर मॉलदीना म्हणून सांगून होती शेक दोन्ही तिन्ही चारी इशी सोळा विंगड शपथ दिता पुराकी परिहार असं म्हणता ब्रह्मराक्षस कडेर जाऊन तो ब्राह्मण म्हणतो ब्रह्मराक्षस की ना ब्राह्मण म्हणतो ब्रह्मराक्षस की एक उत्तर सांग तुका कसं काही जो पाय उत्तर देऊन पाय येणे मुंजलेरी शिव आणि विष्णू एकची म्हणून म्हणाले म्हणून सांगेल पाप मके वजन ना म्हण तत्र म्हणतात ब्रह्मराक्षस पोत हा जायत असं या अपराधाक लोकांत क्षमिना या अपराधांत परिहार म्हणा कोण शिव विष्णू पुरा एक म्हणता पुरा देवी देवता कृष्ण एक म्हणता तसं परिहार ना अपराधाक बसतो ना बस तसं उत्तर दिला नव्हतो बस म्हणाली कितल्या व्हड अपराध पुराण अपराध वेरचे अपराध ते कृष्णाक इतले घन जाऊन असेल तर प्राईम मिनिस्टर नरेंद्र मोदी यांनी आमच्या लोकल कॉर्पोरेटर एकच म्हणलं देवी देवते कृष्ण एक म्हणेल कसं व्यत्यास बा पुरा बीजेपीत नव्हे कसं व्यत्यास म्हणाली तशी जाय ना मोदी प्राईम मिनिस्टरची प्रत्येक त्यांना जाग अस एक हुद्द त्या चिंतन मुक्त जाऊन आम्ही जप करू का हरे कृष्ण महामंत्र जप करतेस मस्त केला जप यावे एक 2 राऊंड करून सांगला करत उठूची सकाळ दोन्ही ललित सहस्रनाम झालं अनेक दोन्ही कसली पाठ झालं जोटी यावे एक मूल्य कोणू केलरी हरिनामाची रुची आमक मिळणार हरिनामांत प्रगती आमका मिळणार आता दुनिया अपराध कसं गुरोरवज्ञा गुरुला आज्ञा विपरीत जाऊन गुरुन सांगला इतले माल जप करू का एसएसएल साहेब करू का म्हणून सांगून ताका विपरीत जाऊन चमकलेरी अपराध जाता त्यामुळे वैष्णवांगल्यानंतर सर्वोच्च वैष्णव गुरु केदने त्या वैष्णव गुरु का अपराध मी गुरु केदने आम्ही निष्ठे दवरून घेऊ का गुरु खई मिळाली गुरु फॉट जेव्हा गुरु साक्षात मिळेल खंडित गुरु फॉट जर खई दिसलेली पुढलं नमस्कार करू का प्रभुपाद म्हणाले उत्तर असं यू कम बिफोर गुरु अँड कृष्णा 100 times यू पे ओबेसन्सेस 100 times गुरु फॉट खई जेव्हा 100 कडे दिसले 100 कडे आरपड का म्हणाले प्रभुपाद इतले गुरुले ऋण आम्ही केदना काही भू शब्द स्तंदकारात ऋ शब्द स्तंनिरोधक तयोर ऐक्यम परब्रह्म गुरु इत्याभिधीयते गुरुले ऋण केदना की आम्ही चुकोचक साध्यना देखून होता गुरुला अवज्ञीकरण असे असका चरणीचे श्रुतिशास्त्र निंदनम चरीच म्हणाले तर केंची शास्त्र केंची श्रुती हरिनामाचे गुणगान करते की तक आम्ही अवगणन करून त्याचे अवहेळन करून शास्त्र गेल्या गुरु साधू आणि शास्त्र या तिन्ही भारी प्रमुख जाऊन स्तंभ म्हणजे एकही आम्ही एकाचे आश्रय आम्ही सोडल्यारी आमक भारी कष्ट जाता व्यक्तीन तो प्रोग्रेस आमक मिळणार प्रगती मिळणार देखून श्रुतिशास्त्र निंदनम केदना काही शास्त्रान बरेल श्लोकान देवचे तसलं कसले आमगे आमगे बुद्धी बजी सान आमके लोपर शास्त्रान बरेल उत्तर अर्थ जायना अशी असं पुरो लरी तक समजावून आम्ही आमगेल्या आमगे अर्थ जायनी की शिविंगडानी की चांग रीती अर्थ कोण घेऊ येता म्हणून आमगे सीनियर वैष्णवांक आमगे मलगड्यांक वचून निंबुका शिवाय अपार्थ करून ते बैसून चौकी अर्थ करून घेऊची नाही ताकेल्यार आमका नामापराध जाता भक्तींतू प्रगती आमका शिची पंचाचे अर्थवाद कसले पुढे करतो देऊन थोडं हरे कृष्ण महामंत्राक हरे कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे हरे कसं जे अर्थ भारी सुंदर जाऊन प्रभुपादान सांगितलं असं जीव गोस्वामीन सांगितलं असं म्हणजे पूर्ण आचार्यगणांनी सांगितलं असं त्या सोडून कसले पुढे एक अर्थ दिवच्या त्या एक भारी चुकी म्हणून घेता कोणी निमगेले कसं तुम्ही कोणतं जप कसं अर्थ म्हणाले कसं एक अर्थ दिवच्या अर्थ करून घेऊ का कसं ते जप कसं ते नामाचे महात्म्य महामंत्र त्या आज काही उन्नत जाऊन असले मंत्र नाम हरे कृष्ण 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 हरे हरे
हरे राम राम हरे हरे इति षोडशक नाम कलि कल्मषनाशनम नातः परतर उपायम सर्ववेदेषु दृश्यते हज्जके वेर उपाय ना विंगड उपाय ना हज्जके नामनो ही आवती शक्ति पाप निर्हरणे हरे तावत कर्तुम न शक्नोति पातकम पातकी नरः कोणे एक पातकाक पापी महापापी पातकी महापातकी श्रृंगनिंगड स्टेजस एक महान पातकी जावन मनुष्य तक्का कितले पाप कोरियत पाप करची इमॅजिनेशन करू जाय नकी चिंतन करू जाय नकी आलोचन करू साधना की कितले पाप करू असं म्हणता म्हणून तंजे चढ पाप हरिनाम नाश करते सुलभर नाश करते केचित केवलया भक्त्या वासुदेव परायणः अघम धुन्वंतिकार्थनेन निहारमेव भास्करः त्यांची रीती सूर्योदय जाताना त्या सूर्याचे किरण मिळल्या पुरो सकाळी 5:30 5:45 म्हणताना तुम्ही पळत असता सडीसंग सूर्योदय जाता 5:45 म्हणताना उदय तुला प्रकाश येतो सूर्य जाता उज्वाड येतो सूर्य जाता काही सूर्य निमगिले रे सूर्यनाथ अरुणोदय माध्यला सूर्योदय जायनी सूर्याला किरण मात्र ಇಲ್ಲ सूर्य येऊचे प्रारंभ जातानाची सूर्य येऊ का म्हणून आम्ही कळोक पुरा नाश करता शिची हरे कृष्ण महामंत्र जप करू कोणी सूर केला पुरो तगले पाप पूरा संपूर्ण जाऊन नाश करता पास्ताना जपान पक्कू जाऊच्या मी राक्का म्हणून असेल पुरा वर्णन नामाची महिमा शास्त्र दिलेलं असत असेल शास्त्राच्या वेळेला आम्ही करून नज्ज आणि आमक बनायला करत का दिवच्या नज्ज भावार्थ दिवच्या नज्ज दिशीची म्हणून दिसता म्हणून आम्ही मनात कसं कर तू इमॅजिन हे करून नज्ज मला कसं सांगता आबा हडोड हरिनामनी कल्पनम हडोड उलयता शिष्य पाच चांगल्या वेरी पातकम पातकी एक पातकी का कितले जप पाप करून आलोचन करू साधना की तिथले नाम एक पद नाश करते कशी साध्य असं कशी साध्य असतं आमच्या इथले काळ दोन जप करतो आम्ही पाप नाश होची दिसना कशी साध्य असं म्हणारी तिशल देखून पुरा इमॅजिनरीत आहे ओव्हर ಸ್ವಲ್ಪ कसं म्हणतात का हॉडकोन दाखवच पुरे ब्लोईंग आउट ऑफ प्रोपोर्शन म्हणता इंग्लिशात भारी हॉडकोन दाखवचे बदल पुरा ना बा एक्झॅजरेशन म्हणून कोणी लेखलेरी भारी अपराध जात इथं मग लाशत ना जप आमगे पापित नाश येतं आम्ही अपराध युक्त नाम करीत सची हॉड एक तणाची राश असले सुकाल तणा राश असलेली एक उज्जे कीट पुरत कनवे कितले हॉड पर्वत असे एक पण ते जोडलं होता त्याच तक्का एक सेवेत उज्जू दिवचे अपा सुद्धा घालचे वडवले इथं जलई ना अपा सुद्धा दिन पडे अपा सुद्धा दिलं अपा सुद्धा घालले केल्यावर वत किती जलते की जळना इथे का उद्दा घालते केल्यारी तर जळना तक्का मी सुकाल त्यावर का तण तिथं मात जलता वल्ले केल्यारी जळना तशीची आम्ही अशा नाम जप करताय वच्चे अपराध म्हणाले उद्दा घालते वच्चे केल्यारी हाजी पुरा आमका दिसना त्याची आम्ही नामाचे प्रभाव आमका दिसना की शजा मिळव एक क्षण दवाल नामस्मरण करून ब्रियमाण हरेर नाम गणन पुत्रोपचारितम मजामिरोप्यगाधाम किमुत श्रद्धया गणन तक पुत्त हापोणु मुरु जल्ला जामिडु भगवद्धाम चमकलो आणि श्रद्धेर नामस्मरण करता विषय सन्मुख परीक्षा म्हणजे सुखदेव म्हणतात श्रद्धेर नामस्मरण केलेल्यांक खंडित देव आपण वर्तात भगवद्धाम शून्य पाप शून्य जावनु पुराणमन वासना शून्य जावनु दवाल तक वचुका अवकाश मिळता दवाल नामस्मरण इमॅजिनरी नाही परिकल्पित नाही कपोल कल्पित नाही शिची नेक्स्ट नामनो बलाद यस्य हि पाप बुद्धि न विद्यते तस्य यमेर हि शुद्धि नामाचे टू कमिट फर्स्ट ऑफ सांगितलं टू कमिट सिनफुल ऍक्टिव्हिटीज इन द स्ट्रेंथ ऑफ द होली नेम भगवत नामावेरी आश्रय घेऊन पिवचे उदाहरण सांगितलं तुमका क्रिश्चियन क्రైస్తాంగలే कान्सेप्ट तगले वारू चूक करचे आयतार वचन कन्फ्युशन म्हणून करचे श्रील प्रभुपादान भारी सक्त खंडन केला व्हेरी स्ट्रिक्ट कंडेम केला सगळे वारू चूक करचे थंडे वचन कन्फ्युज केले जाल्ले म्हणून माफ करते येशू ख्रिस्त आमगेल पाप तो घेता म्हणून तशी जायना आम्ही माफ करता म्हणून उद्देशान पाप केले री त्याच्या चुकून पाप केले की जो घटनाशी बदलची दुःखांत आम्ही प्रायश्चित केले री
रडलेरी थोडे उद्दा काढून हेजो देव माफ करू पुरो री नामा शक्ती वेळ आम्ही पाप केलेली त्या जायना तसं नामापराध युक्त नाम देता त्या नाम प्रभाव दिना आत्ताच कसं तुम्ही कसले पुणे पुढची तसं एक धार्मिक कार्य कसं यज्ञ जावो हुतादी जावो शुभ कार्य जावो त्या आणि हरिनाम एका मूल्यच धर्मवृत्त त्याग हुताय सर्व शुभक्रिया साम्यमपि प्रमाद शुभक्रिया का साम्यच जीवच आम्ही घरात वर्षवर्ष गणहोम करता बा सत्यवळ करताची सत्यनारायण पूजा करताची कारण तो अग्निहोत्र करताची डेली जप करताची दामुंड ऐक नव्हता हा दावा नामकनी या पुरा सत्कार्यक ಒಟ್ಟು कोरी जाय ना या पुरा पुण्य कार्य दावा नामके साक्षात कृष्ण जिब्बे नंतर सतक्कनि विंगड साधने का तोलन कोरन कची ता अपराध जत्ता महान अपराध जत्ता अरे अपिप्रमादः तदिस एक प्रमाद म्हणलेक तर लास्ट टाइम डिस्कस करूया नोवाच कसं तुमगले हरे कृष्ण महामंत्र जप करूच प्रचार करूचे कोणाक विश्वास ना की श्रद्धे ना की तसल जना प्रचार करूचे अशुद्ध धाने मुखी अपि अशृण्वती यश्चोपदेश सर्वनामापराधः कोणाक विश्वास ना की नामावेरी कोण हरे कृष्ण महामंत्र जप कर ना की कोणा इच्छी ना की जप करत तंका पास ओत्ताय कोरनु हरिनाम संचित असला तक आम्ही सांगता गेले तशी तंगा म्हणा तो की त्यांनी सुतवच हरिनामाक अपराध अमक लागता कोणाक श्रद्धे विश्वास ना की हरिनामावेरी तंका प्रचार करू का कोरका आमगे कर्तव्य कोरका पास ओत्ताय करू मुचुनच श्रीची धंच कसं इतलं नामस्मरण ऐकू नये इतले ग्लोरीस म्हणताची महिमा हरिनामाविषयी ऐकू नये मगिरी अहम ममादी शरीरावेरी आम्ही आश दवरून घेऊन ममत्व दवरून घेऊन शुचेपि नाम महात्मे यह प्रीती रहितो नरः अहम ममादी परमो नामने सो अपि अपराध कृत तवे अपराध म्हणून घेता मिगल जन मिगल बायला मिगल चरडो मिगल अम्मा आनु दुड्डू आस्ती संपादन काम पूर जाव का जलरी आम्ही एक ने एक दिसू अदिनौका विहार संबंध सोन वच्चे पूरे एक ने एक दिवस पूर सोन वच्चे तसला कंचे अम्मलोट्टू याना हरिनाम मात्र त्रणीकृत्य जगत् सर्वं राजते सकलोपरि चिदानन्दमयं शुद्धं हरेर्नामेव केवलम् हरेर्नामेव केवलम् हरेर्नामेव केवलम् तृणीकृत्य जगत् सर्वं राजते सकलोपरि पुराचे वेळ हरिनाम मात्रच पुरा एक ने एक दिसू तोंड वच्चित असल्या आमगे मित्रजन बायला चरडुमा आनु अम्मा संपादने संपत्तु दुड्डू नाम पूरा सोण वच्चित असल्या कडे रेवचे निश्वासे नहि विश्वासः कदा रुद्धु भविष्यति कीर्तनीयमतो बाल्यात् हरेर्नामेव केवलम् या श्वासा विश्वासता कितने कोणाला शरीर कोणाला जीवन अंती येत म्हणून समजू जाय ना हरिनाम कडाची हरिनाम एकच आश्रय म्हणतात चल देखून हरिनामाचे आश्रय घेऊ का दहा नामापराध मी श्रवण केलं कसं वाटक का अजून विश्लेष जाऊन डिटेल जाऊन म्हणजे काय एकच रसाचे 10 दिवसात जरी कसं वाट अपराध मुक्त जाऊचे अपराध तुकून करण्याशी बेस कसं वाट 10 सोडून 11 एक नामापराध संगीत असं अपिप्रमाद It is also an offense to be inattentive while chanting. जप करताना श्रद्धेने हरे कृष्ण महामंत्र प्रत्येक आम्ही ऐकू का आम्ही हरे कृष्ण महामंत्र जप करतो मला दवा आवाहन केले वेळे आमगे जिब्बेरे दवा आपयतच आम्ही निमंत्रण दितसची पण एक ओड मनशा आमगे घरा आपण घरा आयला तर बसला तोंड पडेल असे आमगे काम केले रे मोबाईल पडून बसले रे पेपर वाजून बसले रे कितलं हॉट चूक देतं कितलं हॉट इन्सल्ट देतं मनशाक ही साक्षात हरे कृष्ण महामंत्र मी सांगून दवा आपय तरी मग मोबाईल पडत जप करचे पेपर वक्त जप करचे एक विंगड एक काम वसरी कसके हात घालताची आणि कसके क्या फोनवर उलयताची विंगड एक मनशाचे उलयत जप केल्या
दवा कमी फिलांतू आमगे लास्टचे अत्यमूल्य वस्तू कसं म्हणाली तर समय वरदाल पुरा मी संपादन करून घेऊयात पुरा की हात पे मारून अर्जन करूयात हेल्थ ಸ್ವಲ್ಪ प्रयत्न केल्यावर हेल्थ येता ದುಡ್ಡು येता लाईक रिलेशनशिप्स मिळता संबंध मिळता घर बांधू येतं पुरा करूयात समय मात्र स्वर्ण कोटी न लभ्यते चाणक्य म्हणतात कितले 1 कोटी स्वर्ण मुद्रा दिलेली एक क्षण समय वापस आणा तिथला अमूल्य जावणीतील समय आ समय आम्ही त्यांचा सिलांतू बेस्ट समय अमूल्य समय सकाळची समय ब्राह्मी मुहूर्त रे त्या मुहूर्त समय आम्ही दावा दिताना संपूर्ण दावा दिले तर आम्ही सिलांतू अमूल्य जावणीतील सिलांत बेस्ट वस्तू दावा देऊ शकत त्या समय आम्ही दावा दिताना त्यांनी देव बदलाची प्रसन्न जाता दवा खुश शकता या दवा आप समय दीनी नावा जप करते सची विंगड काम करते सची म्हणाली दवा विचारले कोण अपिप्रमाद है ते इनअटेंटिव्ह जाऊन जप करून हरे कृष्णा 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 हरे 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 राम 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 हरे हरे म्हणून त्या कन्ना पोडका आमगेला पास मध्ये ऐकता मी जप केलेली त्यांची रीतिरी कब्बारसू जॉन डिसेल मनुष्याक कब्बारसू कूड लागता लोकल दिसत का कब्बारसूची पित्त शमन करू कब्बारसू जाऊ का कामाले रोगाक कब्बारस पिऊन हळदी वचन एक दिवस कब्बारसू गॉड फील गुरु गॉड दिसता चिब्बेक शिची या हरिनाम आता कोड दिसलेली आमका त्या अपास वाट कसं अपराध करत गोतनातली जातच अपराध जावण होता पाय चुकूनची फॉल राऊंड आमका चुक्कन असे कल स्टेट विस करू साध्य जाय ना कसं गुरुच वाट कसं नामापराध युक्तानाम नामानी एव हरंत्यगम नामांत तसं अपराध नामा मिथन जाऊचे त्या नामस्मरण कोरनोची हरे कृष्ण महामंत्र जप कोरनोची हरण कोरका कान घेऊ का इतल्याची अपास जप कोरका धवाल शरणा कमजार पोणू तर काय हरे कृष्ण महामंत्र जप कोरची पुढे पंचतत्व मंत्र म्हणताची गौरांग महाप्रभू चैतन्य महाप्रभू नित्यानंद प्रभू भारी मर्सीफुल कृपाळू दया सिंधू आजानुलंबित भुजौ कनकावदातौ संकीर्तनैक पितरौ कमलायताक्षौ विश्वंभरौ युजवरौ युगधर्मपालो वंदे जगत्प्रिय करो करुणावतार त्यांनी चैतन्य भागवताचे सुरेरचे श्लोक सांगताच करुणावतार चैतन्य महाप्रभू नित्यानंद महाप्रभू तकाच त्याच्या म्हणलं कसं तुम्ही आमगेले उडगास काढून जप करा चांगले उडगास काढून जप केले रे कसं अपराध असले गोतनखील जाऊच तसं प्रयत्न कोण कोरका गोतनखील जाऊच तसं अपराध आणि माफ करताची तकाची हरे कृष्ण महामंत्र कोरची पुढे मी एक पंथा जय श्री कृष्ण चैतन्य प्रभू नित्यानंद श्री अद्वैत गदाधर श्रीवासादि गौर भक्तवृंद आम्हाला मंत्र जप करून एंडाखेता मंत्र बस जप करताची इतली जण पडेला सीनियर डिवोटीस त्यांनी खाली जय पंचतत्व मंत्र सांगेल मात्र तिचा 108 पंथ 216 पण जप करतात अपराध काढची किती चेपदाक समय महाराष्ट्र पडेल दत्तवळी गौरांगा म्हणतस का नाही समय मिळेल तर आम्ही त्या अभ्यास करू गौरांगा नित्यानंद म्हणतस का अपराध नाशता चैतन्य महाप्रभू खेळ पिदित्तम का नामावे रिचे उचक रुचे उचक दाम कोरचे मन दिता शल्य गुण अपराध कसं मला संक्षिप्त एका आयडिया मिळेल असं आणि बुखारची 17 तुम्ही अनेक भारी डिटेल्स जाऊन तुम्ही ऐकूचे असाची संक्षिप्त जाऊन कसं म्हणून तुमची आयडी मिळू का रुची मिळू का खाली एक टेस्ट रेपिटायझर खाली तुमका जेवण अभ्यासन सुरेर खाली रुची म्हणून वाटताच रुची घेऊच्या मात्र एक कसं विषय तुम्ही ऐकूच्या रसाची म्हणून सांगू प्रयत्न केलेला असं हा ऐकून आम्ही अनेकही भक्तींतो अनेकही जपांतो श्री प्रभुपाद म्हणाले उत्तर असं 99% ऑफ अवर स्पिरिच्युअल लाईफ डिपेंड्स ऑन अवर चॅन्टिंग आमच्या जीवनाची 99% प्रगती जपावे जप करणं अशी प्रगती घेऊची साध्य ना तर जप कोरका अपराध मुक्त जाऊन कोरका दवा शरण जाऊन कोरका मत लढवून कोरका दवा मिगेल्यांतो अपराध भरला मिगेल्यांतो कोप काम क्रोध लोभ मोह मद मात्सर्य छल कपट वंचने हृदया भितर चिक्कोल भरला हे कोरनु मग तुगले श्रीमती राधाराणी सेवेंत गाली माये जन्म जन्मांतर पण माये सेव कोर पूर जल्ल्या या चिकलेले पुन्हा चरवित मधुरीने कृष्णे परतः स्वतो वा मिथोबि पद्येत गृह दृढव्रतानां मदांत गोबिर विशतांत मिश्रम पुनः पुनश्चरमित चरवणानां खेळले खाऊन खेळले तू केलं च्युइंगम त्या कारणापासून मी खेळले आणि तू केलं बस त्या कारणाने मी केलं
कोण 800 वर्ष 1000 वर्ष 3000 पुढे जंगीस खानानं तुमगेला सिराजुद्दौलानं आणि कोणतं अल्लाउद्दीन खिलजीनं राजा राणावतानं तुमगे महाराणा प्रताप रुद्रानं पद्मश्री जनानं पुरा कोण कोण कसं पुरा इतिहास ऐकताची आणि पुरा कसं केला त्याच्या मी करचे आणि आपण दुड्डू करचे सिला मी दुड्डू करचे आणि अनेक हॉड घर बंद का बनाशी अनेक हॉड घर बंद चमका अशी तर आम्ही जीवन द्या जाऊ का त्या जाऊ कसं पुरा आमका आशी शिलाय पुढे लक्ष जन्मांत जायचं अशी शिला आमका तेव्हा जन्मांत मी काढाव की सोनी की डुक्कर की ओंटी की जाऊन येणार आपण त्याच्या अशी डुकरा का एक चरड असं अनेक 4 चरडो जागा पण डुकरा अशी शेल देखून अपास नक्कम का उचल पट्टा येऊचे हरिनाम स्मरणी कोरनु दावाल चरणा कमला पाहून घेऊया मग दृढ जाऊन हरिनाम जप करूया कृष्णा श्रीमती राधाराणी तुमच्या सेवेचे अवकाश दियाची देखोर नमका सेवे करचे अवकाश दियाची मग प्रार्थना करताची जप करचे अभ्यास पूर करून घेऊया देखून सडीने उलट सांगितले असं मका सडीने उजळल्या देखोर वजार विनंती कसं म्हणाली जलितली चढ जप करा कोण पूर्वजन खंडित जप करतले अंत असताल जन अपराध शून्य जाऊन श्रद्धेरी दवाल प्रशरा कितरे दवाल खुशी कितरे मी जप कर दवा का आनंद दित्त जप जरा परमपूज्य राधानाथ स्वामी महाराज सांगचे उत्तर असं हरिनामक रूच जाऊन असले लोक वस्तू दाखे लोकांत लरी इथं हरिनाम मक्का कष्ट दित्त म्हणजे लरी आवता हरिनाम करता येतं कृष्ण आता प्रीती हरिनामक रूच वस्ते लोकांना लरी मग त्या रूच दिसना म्हणजे लरी मग जप करचे भारी कष्ट जप म्हणजे लरी आवता करता येतं का कृष्णाक नाव करचे मला प्रीती कृष्णाला खुशी कितरी कृष्णाला प्रसन्नता कितरी कृष्णाला मोग्गा कितरा करता त्या भावने पूर्ण जप करूया कसं की आवर्त करून घेतली मोठा सांगू प्रयत्न केलेला कसले चढवून जाऊन असल्या मी गेले गुरु कसले चढवून जाऊन असलेली मी गेले गुरु महाराजानं तिच्या प्रभुपादानं सकल आचार्य वृंदानं आईल पूर्ण भक्त समूहानं क्षमी कोर का म्हणून तुम्ही पूर्ण जनाला चरणारविंदारे प्रार्थना करताची एक किंचित रूपाने प्रस्तुत करू दिलेला अवकाश दिलेला का भागवत पुराण कोंकणी का मी धन्यवाद अर्पण करताची अपराध सहस्राणि क्रियन्ते अहर्निशं मया तानि सर्वाणि मे देव क्षमस्व पुरुषोत्तम कायेन वाचा मनसेन्द्रियैर्वा बुद्ध्यात्मना वा प्रकृतेर्स्वभावात् करोमि यद्यत् सकलं परस्मै नारायणाय समर्पयामि। श्री हरिनाम प्रभु की जय। श्री भगवान नाम संकीर्तन की जय। कलियुग पावन युग धर्म हरिनाम संकीर्तन की जय। हरे कृष्ण। हरे कृष्णा। हिज ग्रेस श्रीकांत दास प्रभूजी भारी भारी लायक कोण तुम्ही अपराध भागमना अपराधाचे एक्सप्लेनेशन अशी पुढे अपराध कसं म्हणून तुम्ही हाजे एक ब्रीफिंग दिलेलं भारी भारी लायक कोण तुम्ही एक्सप्लेन केला। अनेक तुम्ही सांगल्यावरी जेवणापाशी पुढे एक ॲपेटायझर म्हणून असता हे ॲपेटायझर आमका आणि येऊची सेशन्स आमगेल भूक वाढेला हे ॲपेटायझर आणि हे सेशन ना त्याचे खातीर तुमगेल मस्त मस्त धन्यवाद प्रभूजी। ह्या सेशनाचे एंडिंग हवा नरसिंह प्रार्थना सांगून करता। नमस्ते नरसिंहाय